तर आज आपण बॅनर एडिटिंग करणार आहे नवीन स्टाईलमध्ये, फुल कडकमधली मूवी पोस्टर. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि या बादलीमध्ये जायचं आहे. आणि ह्या बादलीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते कलर फिल करायचं आहे पूर्ण ब्लॅक. अशा प्रकारे पूर्ण ब्लॅक फिल करून द्यायचं आहे, यस करून द्यायचं आहे. या ठिकाणी ते केल्यानंतर तुम्हाला जायचं आहे या ठिकाणी गॅलरीमध्ये जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर जायचं तुम्हाला तुमचा फोटो चूज करायचा आहे कोणत्या फोल्डरमध्ये आहे तो. तर माझं या फोल्डरमध्ये फोटो घेऊन आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला सेट करायचं आहे. या ठिकाणी असा परफेक्टमध्ये ते केल्यानंतर यस करायचं आहे. यस केल्यानंतर तुम्हाला आणखी एक फोटो ॲड करायचा आहे गाईज. अशा प्रकारे इथे असं आणून ठेवायचं फक्त त्याला गाईज. त्यानंतर या फोटो लावून तुम्हाला ब्रशमध्ये जाऊन हा वाला ब्रश सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी साईज दिसेल, साईज कमी करून या ठिकाणी फक्त इरेज करायचं आहे फोटोला. अशा प्रकारे इरेज केल्यानंतर गाईज तुम्हाला काय करायचं आहे, वापस फोटोमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये गेल्यानंतर डाउनलोडमध्ये जायचं आहे गाईज. डाउनलोडमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारचे PNG घेऊन यायची गाईज. आणि ती PNG अशा प्रकारे इथे अशी सेट करायची गाईज. अशा प्रकारे सेट करून थोडी वरती घ्यायची अशी. ते झाल्यानंतर गाईज तुम्हाला काय करायचं आहे, या फोटोवर जायचं आहे. फोटोवर गेल्यानंतर तुम्हाला हा वाला ब्रश सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ब्रशची साईज वाढवून या फोटोला अशा प्रकारे इरेज करायचं आहे एकदम परफेक्टमध्ये. अशा प्रकारे इरेज करायचं आहे. तर ती साईड पण मी फटाफट इरेज करून घेतो गाईज, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मी दुसरी साईड पण या ठिकाणी इरेज करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता गाईज. त्यानंतर हे दोन्ही लेअर मर्ज करून घ्यायचे आहे. मर्ज केल्यानंतर या फोटोला साईज या ठिकाणी वाढवायची आहे अशा प्रकारे. तर या ठिकाणी त्या फोटोला असं ॲडजस्ट करायचं आहे. त्या फोटोवर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर यस करायचं आहे. डन केल्यानंतर या फोटोला हाईट करून ही लेअर वर घेऊन यायची. ती लेअर वर घेऊन आल्यानंतर या ठिकाणी या फोटोला पण इरेज करून घ्यायचं आहे. तर मी फटाफट इरेज करून घेतो. ज्या ठिकाणी मी तो पण फोटो इरेज करून घेतलेला आहे. त्यानंतर याची डुप्लिकेट लेअर बनवून या ठिकाणी डुप्लिकेट लेअर बनवून डुप्लिकेट करून साईज थोडी इकडे या ठिकाणी घेऊन यायची आहे बरोबर एकदम परफेक्टमध्ये.
यस करायचं आहे गाईज. यस केल्यानंतर हा फोटो थोडा या ठिकाणी ॲडजस्ट करायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर या ठिकाणी इरेझरमध्ये जायचं आहे. हा वाला इरेझर सिलेक्ट करून या ठिकाणी खालून थोडं इरेज करून घ्यायचं आहे आपल्या पद्धतीने. ते झाल्यानंतर तुम्हाला एक एम्प्टी लेअर घ्यायची. त्या एम्प्टी लेअरमध्ये पूर्ण प्रकारे रेड कलर फिल करायचा आहे. तर मी रेड कलर सिलेक्ट करतो या ठिकाणी. झाला आहे या ठिकाणी रेड. तर पूर्ण प्रकारे या ठिकाणी कलरमध्ये जाऊन मी रेड कलर फिल करतो. ठिकाणी रेड कलर अशा प्रकारे फिल करायचं आहे. फिल केल्यानंतर त्याची ब्लेंडिंग करायची आहे. चेंज बघू शकता गाईज. या ठिकाणी मल्टिप्लाय ठेवायचे आहे. आपल्या हिशोबाने करून बघायची गाईज कोणती फोटोला बेस्ट वाटते आहे. तर मला मल्टिप्लाय चांगली वाटते. या ठिकाणी मी करून घेतो. त्यानंतर याला हलवतो. या ठिकाणी फक्त आपल्या थोडं फोटोवरच घ्यायचं. यस करायचं. यस केल्यानंतर याला मर्ज करून घ्यायचं त्या फोटोमध्ये. या फोटोला मर्ज करायचं आहे. यावाला फोटोवर जायचं आहे आणि ते कलरमध्ये जाऊन तुम्हाला त्या फोटोला ब्लॅक अँड व्हाईट करायचं आहे. अशा प्रकारे ब्लॅक अँड व्हाईट फर्स्ट फोटो आणि डन करून द्यायचं आहे. डन केल्यानंतर गाईज तुम्हाला वापस तीच प्रोसेस करायची आहे. फोटो ॲड करून क्रॉप करून घ्यायचा आहे, कट करायचं आहे. तर मी पटपट करून घेतो गाईज, नाहीतर व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तर गाईज प्रोसेसची फोटो ॲड करून घेतले आहे. त्यानंतर तुम्हालाही सेम अशीच प्रोसेस करायची आहे. मी मागे सांगितलं होतं फर्स्ट फोटोला जसं केलं तसंच सेकंड फोटोला थर्ड तसंच सेम सगळ्या फोटोला करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी ह्या मर्ज करून घेतो. त्यानंतर तुम्हाला जायचं ब्रशमध्ये जाऊन थोडंसं हे खालून या ठिकाणी इरेज करून घ्यायचं आहे. ह्याला इरेज करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे इरेज करून घ्यायचं गाईज. विमान गेलं गाईज वरतून मला भेटतो खूप विमानाचा. तर या ठिकाणी मार्च करायचं आहे. मार्च केल्यानंतर गाईज तुम्हाला या ठिकाणी टेक्स्ट ॲड करायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये ज्या फोल्डरमध्ये आपलं टेक्स्ट आहे त्या टेक्स्ट फोल्डरमध्ये जायचं आहे. तर माझं पिक्सेल ॲपमध्ये तर मी ते टेक्स्ट घेऊन येतो पाहिजे. या ठिकाणी मी ते ॲड केलेलं आहे परफेक्ट. तुम्ही बघू शकता
ॲड करून घेऊ. आणि याची डुप्लिकेट लेअर पाहिजे मला, तर याची हाईट करतो. याची हाईट करतो dreaming?